आंब्याचा रस बनवायला घेतला आणि जर अचानक लाईट गेली तर हा असा अगदी मस्त एकसंध आणि दाटसर रस मिक्सरशिवाय किंवा लाईट जरी गेली तरीसुद्धा आपण कसा तयार करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. बघा, अगदी मस्त एकसंध रस तयार झाला आहे. नमस्कार, मी प्रिया. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हे 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबे साधारण अर्धा तासापूर्वी त्याचं देठ पाण्यात बुडेल अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. हे असं केल्याने आंब्यामध्ये जी उष्णता असते ती बऱ्याच प्रमाणात कमी होते आणि जर काही चीक वगैरे लागला असेल तर तो सुद्धा सगळा धुवून निघून जातो. आता आपल्याला आंब्याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही साधारणतः कुठल्या पद्धतीने रस करता त्या पद्धतीने जरी म्हणजे आंबा घोळवून जरी रस काढून घेतलात तरीही चालेल, पण मी नेहमी सालं काढून मग रस तयार करत असते, म्हणून मी या पद्धतीने दाखवत आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते, जर आंबा घोळवून रस पिळून जरी तुम्ही काढलात तरीही चालेल. मी याच पद्धतीने सगळ्या या आंब्याच्या सालं काढून घेतलेली आहेत. बघा, अगदी पातळ असा सालीचा भाग मी काढलेला आहे. त्याला अजिबात गर शिल्लक राहिला नाही, इतक्या पातळ सालं मी काढून घेतलेली आहेत. आता या आंब्याचे काप करून घेणार आहे. आपल्याला अगदी लहान लहान फोडी करायच्या आहेत, पण सुरुवातीला हे असे काप तयार करून घ्यायचे आणि बाठ्याचा गरसुद्धा आपण कसा काढू शकतो हे मी दाखवणार आहे. बाठ्याचा गर जर आपण सुरीने काढला तर मात्र तो जो शिरांचा भाग असतो तो सगळा सुरीने निघून येतो. त्यामुळे चमच्याने हे बघा असं खरवडून हा गर काढून घ्यायचा आहे. बघा, अगदी भरपूर असा बाठ्याला शिल्लक राहिलेला गरसुद्धा निघून येत आहे. हे असं केल्याने आपल्याला पुन्हा बाठा धुवून घेण्याची सुद्धा गरज लागत नाही. हे बघा, आपण जेव्हा वर्षभरासाठी आंब्याचा रस साठवून ठेवतो अशावेळी आपण त्यामध्ये पाणी अजिबात एक थेंबही घालत नाही. अशावेळी असा गर सगळा काढून घ्यायचा आणि हे बघा, बाठ्याला अजिबात कुठेच गर राहिला नाही आहे. याच पद्धतीने या दुसऱ्या आंब्याच्यासुद्धा मी अशाच फोडी तयार करून घेणार आहे. आता आपण रस कसा तयार करायचा ते पाहूयात. एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर आपली ही पुरण चाळायची जी चाळणी आहे ती घेतलेली आहे आणि त्यावरती आपण आता हे आंब्याचे जे काप मी करून घेतले होते त्याच्या अगदी बारीक बारीक फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. शक्य असेल तेवढ्या लहान फोडी करायच्या, पण जरी मोठ्या ठेवल्या काही राहिल्या तर काहीच हरकत नाही आहे. मी शक्य होतील तेवढ्या लहान फोडी तयार करून घेत आहे. याच पद्धतीने सर्व आंब्याच्या मी फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आता जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याच्याने या फोडी सगळ्या स्मॅश करायच्या, म्हणजे जो आंब्याचा शिरांचा जो भाग असतो तो वरतीच शिल्लक राहतो आणि फक्त गरच आपल्याला अगदी मस्त एकसंध असा गर मिळतो. जर समजा तुम्हाला हे पावभाजीच्या स्मॅशरने अवघड वाटत असेल तर हे बघा, चमच्याने सहजपणे हा गर सगळा आपल्याला असा गाळून घेता येतो. चमच्याने दाबून दाबून आपल्याला हा रस सगळा गाळून घ्यायचा आहे. बघा, अवघ्या मिनटामध्येच हा रस सगळा निघून आलेला आहे आणि हा शिरांचा भाग आहे तो हे आपण असं गाळून घेतल्यामुळे अजिबात आपल्या रसामध्ये येत नाही आणि मग रस खाताना अजिबात हा शिरांचा भाग तोंडात लागला जात नाही. आता या चाळणीला लागलेला जो रस आहे तो सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा. बघा, अगदी एकसंध आणि स्मूथ जसं आपण मिक्सरमध्ये तयार करून घेतो तसाच रस आपल्याला इथे मिळालेला आहे. अगदी मस्त रस तयार झालेला आहे. आता या ज्या बाठं आणि साली असतात तर त्याला बघा, माझ्या बाठ्यालासुद्धा काही शिल्लक राहिलेलं नव्हतं, मी तुम्हाला दाखवलं, आणि सालींनासुद्धा तसं काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या सालींना जर बराचसा गर राहिला असेल तर ते पाणी किंवा त्यामध्ये दूध घालायचं आणि त्याचा गर काढून घ्यायचा आणि तो सुद्धा गाळून आपल्याला या रसामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आंबा किती गोड आहे यावर तुमची साखर किती घालायची हे ठरतं. तर मी इथे साधारण 3 ते 4 चमचेच पिठी साखर वापरत आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर उपलब्ध नसेल तर साधी साखर यामध्ये घातली तरीही चालेल. फक्त साधी साखर विरघळण्यासाठी थोडासा वेळ लागेल. आता ही पिठी साखर या रसामध्ये अगदी मस्त अशी मिसळून घ्यायची आहे. पिठी साखरेच्या कुठेही गुठळ्या राहू देऊ नका आणि व्यवस्थित ती मिसळून घ्या. बघा, अगदी मस्त असा एकसंध असा आपला रस तयार झालेला आहे, म्हणजे कुठेच गुठळ्या दिसत नाही आहेत. असं वाटते की आपण हा मिक्सरमधूनच तयार केलेला आहे.
त्याचबरोबर या पद्धतीने रस केल्यामुळे आपल्या रसामध्ये अजिबात जो शिरांचा भाग असतो तो राहत नाही. बघा, मी जवळून दाखवते आहे किती एकसंध आपला रस तयार झालेला आहे. अगदी स्मूथ असा हा रस तयार होतो. तुम्हाला ही आजची पद्धत रस बनवण्याची कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पद्धतीने रस बनवता हेही मला कमेंट करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करून ऑलसुद्धा क्लिक करा. हे पूर्णपणे निःशुल्क आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशा छानशा एखाद्या नवीन रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.